वेलकम टू शेलटकर्स किचन। आज मी बनवणार आहे शेवयांची खीर। शुद्ध पारंपरिक रेसिपी आहे ही। कशी करायची ते आता आपण बघूया। शेवयांची खीर करण्यासाठी मी एक छोटी अर्धी वाटी शेवया घेतलेल्या आहेत। अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि 1 वाटी मी दूध घेणार आहे। 2 चमचे तूप मी फ्राय पॅन मध्ये गरम करत ठेवले आहे। त्याच्यात आता या शेवया टाकून मी छान परतून घेणार आहे। शेवया परतून झालेल्या आहेत, थोड्याशा ब्राऊन झालेल्या आहेत। आता त्याच्यात मी गरम दूध टाकते। अंदाजे 1 ते 1.5 वाटी मी गरम दूध घेणार आहे। हळूहळू दूध आपल्याला ओतायचं आहे। मिक्स करायचं आहे व्यवस्थित। साखर घालूया आता आणि 5 मिनिटासाठी ठेवूया। साखर घातल्यानंतर जरासं ढवळायचं आहे आणि 5 मिनिटासाठी गॅस बारीक करून ठेवायचं आहे। त्याच्यात मी बदाम घालते, काजू घालते आणि थोडीशी वेलची पावडर टाकते। परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। तुम्हाला जर अधिक पातळ हवं असेल तर तुम्ही जास्त दूध घालू शकता। आमच्या घरात सर्व घट्टच खीर खातात म्हणून मी कमी दूध घातलेलं आहे। खिरीमध्ये तुम्ही चारोळी देखील घालू शकता। खिरीला उकळी आली आहे आणि त्याच्यात मी केशरचा सिरप टाकते आहे। तुमच्याकडे जर केशरचा सिरप नसेल तर तुम्ही थोडेसे केशर दुधामध्ये भिजवत ठेवा आणि थोड्या वेळानंतर ते दूध तुम्ही खिरीमध्ये ॲड करा। ढवळून घेऊया आपण। किती कलर सुंदर आलेला आहे। आता आपण ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत। शेवयांची खीर तयार झालेली आहे। एकदम कमी वेळात तयार होणारी ही खीर तुम्ही नक्कीच करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन रेसिपीज खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत।